नमस्ते सर्वांना. नमस्ते. तर बघा आता मी बाल्कनीमध्येच बसलेलो आहे मी हा. आणि आता मी चाललो आहे परत विक्रोलीला का ते आपलं काम करायचं आहे ना आणि अजून आपलं सामान पण आहे ना तिकडे. थोडंसं सामान राहिलं ते एक राऊंडमध्ये मी आणलेलंच हा. आणि बाकी पण वेगवेगळं काहीतरी काम आहे तिकडे. काय काम आहे ते तुम्हाला दाखवेलच मी. हा आणि सध्या तरी दिल काय काय ते तुम्हाला दाखवते. ती बघा दिल तिथे चिच्ची शोधते. हां खा खा चिच्ची खा खा चिच्ची काय बा पापा नाही हे तिला भांडं आणलेलं आम्ही. हे आणलेलं पण ते ह्याच्यात खात ह्याच्यामध्ये नाही. ती खात नाही. नाही खात ना. 2 दिवस झाले ह्याच्यामध्ये तिने तोंड सुद्धा लावलं नाही. खा दिलू चिच्ची खा. आता स्टीलच्या प्लेटमध्ये ठेवलं तेव्हा ती आता खाते. आणि तू इकडे काय बसलेली घेऊन हे दिलचे केस काढायला ह्याच्यात निघतात ना. ह्यानी निघतात. हो. असं पंजा हातात घालायचा आणि असं पाठीवरनं ओढायचा मग निघतात. दिल तू कुठे चालली? दिलला पण यायचं विक्रोलीच्या घरी. हा दिल तुला आता नाही जायचं बापू इकडनं. ये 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 इकडे ये. तुला नाही जायचं आहे. लगेच पटकन बाहेर यायचे मग हा. वेळ नाही मला. मग कोणती आली? चला दोघांनी बाय बाय करा. बाय बाय. बाय बाय. लवकर ये. संध्याकाळचा पाऊस असतो ना मग लवकरच ये. राजा नको येऊ. लवकर ये. फायनली बघा मी घरी आलेलो आहे. रिक्षात येऊन रिक्षा शेअरिंग रिक्षा मग ट्रेन आणि मग वॉकिंग मग आपलं घर येतो. आणि आता इकडे काय कामासाठी आलो आहे ना ते पण तुम्हाला मी दाखवतो. मग तुम्हाला समजेल की इकडे काय काय काम होतं. आता बघा घरचं थोडंसं काहीतरी राहिलेलं काम केलं. सर्व एकदम क्लीन केलं आणि आता मी चाललोय. इकडे येणं म्हणजे काहीतरी काम असेल. तिकडे जर आपण रेंटवर घेतलं तर इकडे पण काहीतरी आपल्याला केलंच पाहिजे ना. तर तुम्हाला मी काय बोलतो ते समजलं असेल आणि पुढे पण मी नंतर सांगेलच. तर आता मी बाहेर जातोय आणि कशाला जातोय ते तुम्हाला आल्यावरती मी सांगतो. तर इथे बघा मी जाऊन आलो आणि काय घेऊन आलो तुम्हाला या पेपरवरच समजेल. काय असेल तुम्हाला माहिती असेल मी काय करायला गेलो असेल. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे की एक कमेंट होती की तू एवढं सर्व ट्रॅव्हलिंग करतो तुला कसं जमतं. तर 2 गोष्टी लाईफमध्ये जर असतील मला जर असं वाटतं की मला चांगली झोप लागते आणि तुमच्या प्रेयरने मला चांगली झोप लागू दे. चांगली झोप लागते आणि मॉर्निंगला म्हणजे बोलतात ना पोट एकदम साफ होतो आणि क्लिअर होतो. मला वाटतं हे 2 गोष्टी जर तुम्ही लाईफमध्ये केलात होत असेल तर तुम्ही पण एकदम फिट राहाल आणि एकदम एनर्जी पूर्ण दिवस एनर्जी राहाल जशी माझ्याकडे असते. आणि थर्ड म्हणजे आता बघा इकडून जे पेपरवर करायचे होते बघा मी हे जे पेपर केले आहेत ते पेपर करायला मी रिक्षानी सुद्धा जाऊ शकत होतो. पण मी रिक्षानी नाही गेलो. आता तुम्हाला मी माझे स्टेप्स दाखवतो बघा. आता बघा किती वाजले बघा. मी गेलो होतो ऑलमोस्ट काहीतरी आणि स्टेप्स बघून घ्या 6000 म्हणजे 6093 आणि 12 वाजायला आले दुपारचे. तर मी गेलो होतो सकाळी 10 वाजता कोर्टात गेलो होतो सर्व काम केलं आणि स्टेप माझे फक्त 1000 होते. म्हणजे मी रिक्षाने न जाता म्हणजे कधी कसं मम्मी असली किंवा म्हणजे तिला जमत नसेल तर मी रिक्षाने जातो. अदरवाईज मी सर्व प्रवास चालतच करतो. म्हणजे कसं आपल्याला बॉडी थोडी फिटसुद्धा करता येते. आणि तुम्ही आता बाहेर बघू शकता फोन आलेला आहे. कोणाचा तरी फोन आला असेल, मम्मीचा असेल किंवा
काजलचा असेल. हॅलो. हां काजल. चपाती घेतलीस का? निघालो तर मी आताच निघेल दुपारी. नमस्ते बोल आणि फोन ठेव. हा नमस्ते. परत बोल. हा फोन ठेवते आता. तर मम्मीचा फोन होता आणि तुम्हाला एक दाखवायचं आहे आणि काय असेल तर तुम्ही गेस करा. इकडे बघा काय मागवलेलं आहे मी. हे बघा केवढी मोठी लाकडी मागवलेली बघा, वरतून ते पूर्ण खालीपर्यंत. तर ही लाकडी मागवलेली आहे. ह्यानी ह्याचं काय करणार आहे ते तुम्हाला मी दाखवेलच. आणि आत्ता तुम्हाला विचार असेल ना की मी जेवणार काय, म्हणजे आता माझं लंच काय असेल, तर लंच काय आणलं आहे ते तुम्हाला दाखवतो. तर इथे बघा, जर डाईटमध्ये जर काहीतरी इम्प्रूव्हमेंट करायची असेल आपल्याला, तर दुपारच्या जेवणात रोज तुम्ही ताक बनवा. आणि बाहेरच्या घेण्यापेक्षा घरी बनवलेलं उत्तम, एकदम चांगलं. तरी मी ताक पियाची सवय लावलेलीच आहे. म्हणजे जेवल्यानंतर मी ताक पितोच. म्हणजे पाणी नाही पियायचं जेवणामध्ये कधीच. जेवणाच्या अगोदर अर्धा तास अगोदर किंवा अर्धा तास नंतर पियायचं. आणि जर जेवणामध्ये लंचमध्ये जर काय पियायला वाटलं तर आपण ताक पिऊ शकतो. आणि मी बाहेरून, म्हणजे बाहेर चपाती भाजी पोळी भाजी केंद्र असतं ना, तर तिकडून बघा 3 चपात्या आणलेल्या आहेत. आणि ह्याच्यात काय आणलेलं आहे, हे दोडक्याची भाजी तुम्हाला काढून दाखवतो. तर इथे बघा, आपला हा ताकचा पाकिट आपल्याला 16 रुपीजला पडतो, 16 रुपीजला. एक ग्लास पण भरतो आणि एवढं थोडं राहतो पण. आणि इकडे चपात्या बघा एकदम चांगल्या आहेत, मोठ्या आहेत. तर ही एक चपाती 6 रुपयाला पडते आमच्या इकडे चपाती भाजी केंद्रामध्ये. 6 रुपयाला एक चपाती. तर मी 3 आणले आहेत 18 रुपयाचे. आणि ही भाजी बघा 10 रुपयाची दिली. चपाती घेतली तर 10 रुपयाची, चपाती नाही घेतली तर हीच भाजी 15 रुपयाची. त्यांचं काहीतरी लॉजिक आहे त्याच्यात. आणि आपलं एवढं सर्व आता जेवण आहे माझं. भाजी बघू शकता, पूर्ण 1 प्लेट जास्त, एकदम चांगलाच पोट भरेल. आणि चपाती पण एकदम चांगली आहे. भाजीसुद्धा मी खाऊन बघितलेली आहे. चवीला जशी आपल्या घरी बनते ना. तर जेवढं गरजेचं काम होतं तेवढं मी केलेलं आहे. आता मी निघालो आहे परत आपल्या नवीन जिकडे आपण फ्लॅट घेतला आपण तिकडे जातो आहे. पण मी वरती का आलो होतो, तर वरती मी ह्याच्यासाठी आलो होतो. ही तुम्ही बघू शकता, ही दिलची केसा काढीची मशीन आहे, जी आम्ही दिलसाठी मागवली होती. आणि यूज करताना पण आम्ही तुम्हाला दाखवूच. आणि कपडे पण चांगले घडी मारलेले आहे. आता मी खाली जातो. तर इथे बघा दिलचं कॅट फूड. दिलचं कॅट फूड गेला पहिला पाकिट आपल्या पिशवीमध्ये. मग इकडे एक कढई, काविलता आणि दिलची ती मशीन केसा काढायची. फायनली मी पोचलो आहे. आणि किती वाजले बघा, 5:20 आणि माझ्या आजचे टोटल स्टेप्स ना 11,900, म्हणजे 12,000 झाले अर्ध्या दिवसातच. कोण आला काविलता घेऊन? गिफ्ट चल घरात चला, घरात. हा घरात चल, आधी घरात चल. हे आमच्या दिलूसाठी आणलंय बघा. दिलूला हवं होतं ना हे मम्मी. तू बस तरी आधी. हे हाताचं वजन, हे माझे घालायचे कपडे चांगले आहेत. छत्री, हे दिलूची मशीन, दिलूच्या दोन्ही वस्तू, दिलूची मशीन आणि दाणे. तू आधी बस. आणि काजलसाठी काय आणलंय? कढई आपली. झालं खाली. मेन सामान आपलं तिथे अजून राहिलेलं आहे, कारण तिथे राहिलो होतो ना आम्ही, तर तिथे पण वापरायला पाहिजे होतं, म्हणून मेन सामान तिथे ठेवलेलं आहे. ते आता भांडी आम्ही काहीच आणलेली नाही. आता परत आता छोटासा टेम्पो करून सगळं सामान एकत्र आणायचं आहे. ते आता कढई. आज माझे स्टेप्स बघा 12,000 झाले. 12,000 म्हणजे जर मिनिटाला आपण 100 पकडले तर 12,000 म्हणजे आज मी 2 तास वॉकिंग केली आहे. मी 2 तास.
एवढे मी वॉकिंग करतो नॉर्मली. आता सध्या सुटलं होतं. बारीक झालाय. भारी झालं का? मस्त आहे. चला, आणि तुम्हाला आता आम्ही नवीन घेतलेले पडदे दाखवतो. मी नवीन पडदे घेतलेले आम्ही. कुठे काजल? नवीन पडदे. हे बघा. कधी कधी काच आहे का समजत नाही. नवीन पडदे नाही, नवीन पडदे आम्ही असे टाकलेले आहे. जरा म्हणजे उजेड येतो ना जास्त, म्हणून काजलने असेच पडदे टाकले. आपले टाकले आपले जे ओनर आहेत ना ते आपल्याला पडदे देणार आहेत. हा. आणि त्यांनी ना एक लाईट सुद्धा दिलेली आहे. काल तुम्ही सांगत होतात ना की जरा लाईट कमी वाटते घरी, म्हणजे शूटिंगच्या वेळी. तर त्यांनी आम्हाला सेंटरसाठी ना लाईट ऑलरेडी गिफ्ट केलेली आहे. ती आम्हाला लावायची आहे. पप्पू आला हो बाबू. कुठे खाली गेले? इकडे खाली आहे. इकडून लाईट. ये हो पप्पू आला. ये ती काय पाटी पाटी सारखी आहे काजलच्या. मी जिथे ती तिथे, मी जिथे ती तिथे. मेवा नागा तुझ्या मेवा नाही का रील आहे कोणतं तरी, तसं मला झालंय. इकडे खाली दिसत नाही आमची दिलू येत नाही. भरती बघा दिसली का? काय काळोखात दिसत नाही. इकडून कसं एन्व्हायरमेंट वाटते बघा, मस्त हिरवगार. मस्त वाटतं एकदम. सिनरी बघण्यासारखी आहे. मी जरा दमलो, आता जरा फ्रेश होऊन घेतो. आमची दिलू कुठे आहे? आमची दिलू माव कुठे आहे? केवढी शानी माव आहे आमची दिलू माव. दिलूला वेगळं वाटतंय. कशी झोपली दिलू तू? दिलू मी तुला नवीन चिच्ची आणली आहे. पप्पी दे, पप्पी दे. तर बघा रात्रीचे किती वाजलेत. आत्ता लाईट लावली मी. रात्रीचे 12:30. इथे दिलचं खाणं बघा कुठे कुठे गेलं. आमची दिलू बघा. दिल हो दिलू. दिलू पिलू काय करते तू? काय बघते बाहेर? घरची लाईट लावतो बघा. दिलू काय बघते बाहेर? शानी दिलू. पप्पी दे, पप्पी दे. हां शानी माझी दिलू. बघा ती बाहेर काय बघत बसली बघा. इथे पूर्ण कालो काय फ्रेश हवेत बसली आमची दिलू. बाल्कनीचा पूर्ण फायदा घेत आहे आमची दिलू. ना दिलू पप्पी दे, पप्पी दे. बाय बाय बोल दिलू. बाय बाय, बाय बाय, टाटा.